आब्बा राव राकोस मशीन दूध आहे लेकिन ड्राय दूध आहे मशीन दूध घे गावी कुई पावलो राकोस कुई पावलो राकोस Opoy, Oracos. Wow, Oracos. बाबा तू माम जेवलो दूध पिलो अरे एक त्याच्या कोलमेल सोरी आणि रोल बँड करून माका भेकडायता ते बायसेप पहिले बॅकसेप पहिले ट्रायसेप पहिले फट मे दोरियान मारता चिंटू कोई केलं रे ए चिंटू वर राखी सल्या चिंटू के जास्त चिंटू बोल kita taruh Hey, kaso. Don kaso mari. Kan don. Uri. मोबाईल टायर घेतो Ah!